नमस्कार. आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. हेडलाइन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यह पॉसिबल है. आता पाहूया सविस्तर बातम्या. श्री क्षेत्र माणगाव येथील श्री दत्त मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. विधिवत मंत्रोच्चारात श्रींचा अभिषेक, महापूजा, आरतीसह विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.
नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. मी सौदर्शना चिकोडीकर. स्वराली स्वर समूह इंदोर राजेंद्रनगर. आम्ही इंदोरहून आलेलो आहे आणि आमचा इथे भजनाचा कार्यक्रम सद्गुरू महाराजांच्या चरणी आम्ही सेवा द्यायला आलेलो आहे आणि आम्हाला खूप आनंद होऊन राहिला आहे की आज आम्ही या क्षणी गुरुपौर्णिमेच्या दिवशी इथे इतक्या लांब म्हणजे जवळपास 20 तासाचा प्रवास करून आम्ही सगळ्याजणी इथे आलेलो आहे. आम्ही मागच्या वर्षी गुरुपौर्णिमा महाराजांच्या समाधीस्थानी गरुडेश्वर इथे साजरी केली होती आणि आज आम्ही इथे साजरी करतो आहे. म्हणजे शब्दात आनंदाचा आमचा खूप आनंद येतो. खूप आनंद आहे. एकंदरीत इथलं वातावरण तुम्हाला कसं काय वाटलं आणि तुम्ही इतर भाविक भक्तगणांना काय सांगू इच्छिता? इथलं वातावरण तर फारच प्रतिम आहे. म्हणजे कोकण आणि इथले लोक आम्हाला फार आवडले आणि खूपच छान आहे. आम्ही दरवर्षी येत राहतो कोकणात, पण इथे आम्ही पहिल्यांदा आलेलो आहे आणि भाविक भक्तांना हीच विनंती आहे की सद्गुरूच्या भेटीला नक्की या, एकदा तरी नक्की या. शांतता आणि इथला अनुभव नक्कीच घ्यावा. सगळ्यांनी ज्यांना येता आलं इथे त्यांनी नक्की येऊन आणि इथला सद्गुरूंचा अनुभव नक्कीच घ्यावा गुरुचरणी. नमस्कार. मी डॉक्टर मनाली केतकर. मी पुण्याहून इथे आलेली आहे. माणगाव या अतिशय जागृत दत्त महाराजांच्या स्थानी. टेंबेस्वामी महाराजांचं हे जन्मस्थान आहे आणि गेले अनेक वर्ष मी नित्यनेमाने दर महिन्याला मी माणगावला येत असते. टेंबेस्वामी महाराज हे आमचे पिढीजात गुरु आहेत आणि आज गुरुपौर्णिमेचा इतका मोठा योग आहे की आज आम्ही या ठिकाणी दत्तयाग पण करतो आहे. माणगाव देवस्थानच्या मंदिरामध्ये हा दत्तयाग होतो आहे. आज गुरुपौर्णिमेला गुरुतत्व हे खूप मोठं असतं, मोठ्या प्रमाणावरती असतं आणि आध्यात्मिक बैठक आमच्याकडे असल्याकारणाने जे संस्कार झाले लहानपणापासून त्याच्यात आम्ही हे ऐकत आलो की गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व जास्त असल्याकारणामुळे आपण जे काही आध्यात्मिक करतो त्याचं 1000 पटीने आपल्याला पुण्य त्या ठिकाणी मिळत असतं आणि खूप सुंदर आणि जागृत हे स्थान आहे. खूप छान मस्त पाऊस बाहेर पडतो आहे. अतिशय छान इथलं वातावरण आहे. अतिशय प्रसन्न, शांत, कुठलीही ॲक्च्युली धावपळ कोणाचीही नाही आहे आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी माणगावचं जे दर्शन आहे टेंबेस्वामी महाराजांचं आणि दत्तमूर्ती इतकी लोभस आहे की बघताना डोळ्यामध्ये पाणी येतं की किती सुंदर असावं आणि किती ॲक्च्युली प्रसन्न आपल्याला ह्या ठिकाणी वाटू शकतं. 2 मिनटं जरी तुम्ही मंदिराच्या समोर उभे राहिलात मूर्तीच्या समोर तरी असं वाटतं की अरे हलूच नाही इथून. इतकं त्या मूर्तीमध्ये तेज आहे आणि मूर्तीच्या खाली महाराजांची मूर्ती आहे आणि त्याच्यातून सुद्धा त्यांनी हे दाखवून दिलेले म्हणजे मनाचा मोठेपणा किती असावा की माझंही स्थान हे गुरुच्या पायाशी आहे. हे टेंबेस्वामींनी ह्यातून दाखवून दिलेलं आहे. तर ही खूप मोठी शिकवण आहे असं मला वाटतं की दत्तगुरूंच्या पायाशी त्यांची मूर्ती आहे आणि तसंच आपण कायम ॲक्च्युली लक्षात ठेवायला पाहिजे की आपलं स्थान हे गुरुच्या पायाशी असायला पाहिजे आणि गुरुपौर्णिमेच्या ह्याच्यातून भक्ती, श्रद्धा आणि ह्याचा जो संगम इथे बघायला मिळतो महाराजांच्या मूर्तीमध्ये सुद्धा ती खूप विलक्षण आहे. राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज सावंतवाडीच्या उच्च माध्यमिक सांस्कृतिक विभागातर्फे गुरुपौर्णिमेनिमित्त उच्च माध्यमिक विभागातील सेवानिवृत्त प्राध्यापकांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. गुरुपौर्णिमेला ही गुरुदक्षिणा अर्पण करण्यात आली. ज्युनियर कॉलेजला 50 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि हा जो सोहळा आहे हा गुरु आणि शिष्य यांच्या सन्मानाचा सोहळा आहे. अशा या कार्यक्रमामध्ये अधिक जास्त स्थान देण्याचं मी टाळणार आहे. मगाशी दिवरकर सरांनी आपल्या विचारामध्ये भूमिका मांडली होती आणि त्यांनी कुठल्या परिस्थितीमध्ये आपलं ज्युनियर कॉलेज सुरू झालं आणि कशा पद्धतीने त्याची वाटचाल झाली याबद्दलचा आढावा त्यांनी घेतलेला आहे. पण सुरुवातीचं पहिलं वर्ष जे होतं 75-76 त्यावेळी सायन्सच्या वर्गामध्ये फक्त 30 मुलं होती आणि दोन्ही इतर वर्ग जे होते त्यांना कॉमर्समध्ये 80 मुलं होती, आर्ट्समध्ये 110 विद्यार्थी होते 11वीच्या. आणि मग 12वीच्या परीक्षेला बसण्यासाठी मग फॉर्म भरण्यात आले
परंतु आम्हाला शिक्षण कार्यालयाकडून, डेप्युटी डायरेक्टरकडून किंवा डायरेक्टर ऑफ एज्युकेशनकडून किंवा मंत्रालयातून या वर्गांना मान्यता मिळालेली नव्हती आणि ही मान्यता मिळवून देण्याचं कार्य फार मोठं काम ज्यांनी केलं ते या संस्थेचे माजी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री नामदार भाईसाहेब सावंत यांनी ते पत्र आम्हाला मिळवून दिलेलं आहे. मान्यता त्यांच्यामुळे आम्हाला मिळालेली आहे. म्हणून त्या महान व्यक्तीला मी या ठिकाणी सलाम करतो. त्यानंतर या शाळेचे माजी मुख्याध्यापक गुरुवर्य एस नाईक साहेब जे आम्हा सर्वांचे गुरु होते त्यांना अभिवादन करतो. आणि गेली 35-36 वर्ष या शिक्षण प्रसारक मंडळाचं अध्यक्षपद भूषवणारे आणि या शाळेला आणि या ज्युनियर कॉलेजला एक उंची प्राप्त करून देण्यासाठी ज्यांनी धडपड केली, एक वसा घेऊन काम केलं असे आदरणीय विकासभाई सावंत या सर्वांच्या प्रयत्नातून आज या शाळेची इमारत म्हणा, या शाळेचा जो व्याप वाढलेला आहे, विद्यार्थी संख्या आहे, या सगळ्या गोष्टी त्यांच्यामुळे घडलेल्या आहेत. नवीन पंख मिळालेले आहेत. आज तुम्ही 11वी 12वी झालात, तुम्हाला नवीन जग बघायला मिळतंय. पण कधीही आयुष्यात हे विसरू नका की आज जरी तुम्ही तुमच्या तारुण्यात असाल, ही लोक ही अशी व्यक्ती आहेत ज्यांनी 30-30, 35-35 वर्ष अहोरात्र आपली ड्युटी केली, अहोरात्र आपलं काम केलं, ज्ञानदानाचं काम केलं आणि तुमच्यासारख्या मुलांना शिकवलं. 35 वर्ष रोज ते सकाळी 6 वाजता उठले, 7-7:30 वाजता या कॉलेजला पोहोचले आणि नोकरी केली. म्हणून आज त्यांचा सन्मान करणं गरजेचं असतो. म्हणून तुमच्या टाळ्या पडाव्या. मला तुमच्या सगळ्यांकडनं ही अपेक्षा आहे. तुम्ही टाळ्या वाजून दाखवलात म्हणजे तुम्ही हुशार झालात असं नाही. दिस शोज युअर ॲरोगन्स. लक्षात घ्या, दिस इज नॉट द वे इट शुड बी. यू हॅव टू नोटिस की ही माणसं ही खूप महान माणसं आहेत. या लोकांनी एवढं कार्य केलेलं आहे, यांच्या सन्मानाचं कार्य हे तुमच्या खांद्यावर आहे. समोर बसलात म्हणजे त्यामुळे एक्स्ट्रा ती 15 मिनिटं गेली तरी तुमची जवानी फुकट जात नाहीये. त्यामुळे आपण कुठे किती समोरच्याला दाखवावं हे सगळं तुमची जबाबदारी आहे. मुलांनो लक्षात घ्या, तुम्ही पुढे इथून या प्रशालयातनं निघणार आहात. या प्रशालयातला 50-50 वर्ष जेव्हा ज्युनियर कॉलेज झाली आहेत, विचार करा तुमच्या किती पिढ्या अगोदर बाहेर पडलेल्या आहेत. आज अशी कैक लोक आहेत या शिक्षकांच्या हाताखालनं जी घडलेली आहेत ती या देश पातळीवर, ती या देशाच्या बाहेर, महाराष्ट्रात कॉर्पोरेटमध्ये, शिक्षण क्षेत्रात, विविध क्षेत्रात काम करत आहेत. इथे असलेला बराच सारा स्टाफ सुद्धा असा आहे ज्यांनी या स्कूल कॉलेजेसमध्ये शिकलेले आहेत. मला या गोष्टीचा अभिमान आहे की अशा परिवाराचा हिस्सा बनायला मला मिळालं. मला अजूनही आठवतं की जेव्हा मला माझ्या ग्रॅज्युएशनमध्ये मला जेव्हा कॉमर्सचे सब्जेक्ट्स आले, मी स्वतः 11वी 12वी सायन्सचा विद्यार्थी होतो, तेव्हा मला खूप कठीण जायला लागलं. सन्मान्य विकासभाईंना मी सांगितलं की मला कॉमर्सचा सब्जेक्ट आहे आणि मला तो खूप कठीण जातोय कारण मला सायन्सचं असल्यामुळे कॉमर्सचं कळत नाही. त्यांनी मला ताबडतोब नवी मुंबईतनं इथे बोलवून घेतलं आणि मी सलग मला वाटतं 1 महिना मी देवरकर सरांच्या घरी जाऊन कॉमर्सचे क्लासेस घेतले. त्यांनी मला अख्खी 11वी 12वी 1 महिन्यात शिकवली. सर, तुम्हासारख्या शिक्षकांकडे आम्ही शिकलेलो आहे. मला या सर्वांचा म्हणून अभिमान आहे. मुलांनो लक्षात घ्या, मला 100% गॅरंटी आहे की तुमची 11वी 12वीची बॅच ही इकडनं परफेक्टच बाहेर निघणार. बिकॉज यू गाईज आर इन सेफ हँड्स. अंडरस्टँड, these guys have the legacy of 50 years. What is 50 years? तुमच्या आई वडिलांचा सुद्धा तेव्हा जन्म झाला नव्हता, तेव्हापासून ही लोक आहेत. लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना समजायला पाहिजे, या लोकांचं रिस्पेक्ट, या लोकांचा मान सन्मान हाच तुम्हाला उद्या माणूस म्हणून घडवणार. तुम्ही इकडे जे टाळ्या वाजवतात, इथे जे रुजवतात, ते माणूस म्हणून तुमच्यात रुजणार आणि त्याची प्रचिती तुम्हाला पुढे करणार. अभिमान नाहीये तुम्हाला एखादे शिक्षक जे ओरडतात, ह्याला अभिमान नाहीये मित्र.
तुम्हाला आज वाटत असेल, पण समाजात पुढे जर तुम्हाला घडायचं असेल तर आपल्या मोठ्यांची रिस्पेक्ट करणं, आपल्या गुरूंची रिस्पेक्ट करणं, आपल्या आई वडिलांची रिस्पेक्ट करणं, आपल्या आजूबाजूच्या माणसाची रिस्पेक्ट करणं आणि स्वतःची रिस्पेक्ट करणं. ज्या दिवशी तुम्ही शिकाल त्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना कळेल पेशन्स, शांतता आणि बर्फ ठेवून चालणं डोक्यावर किती गरजेचं आहे. त्या दिवशी तुम्हाला कळेल आयुष्य खरं काय आहे. मला अभिमान आहे माझ्या सर्व टीमचा की आपण आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्व माजी शिक्षकांना बोलून इथे सन्मानित केलात. मला असंच तुम्ही कार्यक्रम घेत राहा. माझा नेहमी तुम्हाला हा सपोर्ट राहील. मी एवढंच सांगतो आणि खरोखर तुम्हा सर्व मुलांना सुद्धा गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. आपण सर्व माजी शिक्षक इथे आलात, आमचा मान सन्मान तुम्ही वाढवलात, तुमच्यासोबत बसायला मिळालं, अशी महान लोकांसोबत मला बसायला मिळालं. प्रत्येकाबद्दल सांगणं गरजेचं नाही, प्रत्येक व्यक्तीने सांगितलेलं आहे. मला याचा सार्थ अभिमान राहील नेहमी तुम्हा सर्वांचा. परत एकदा गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सालाबाद प्रमाणे प्रतिशिर्डी येथील श्री साई पालखी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी आली. यावेळी आमदार दीपक केसरकर आणि सौ पल्लवी केसरकर यांच्या हस्ते साई पादुकांचं पूजन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी केसरकर यांना पुन्हा मंत्रिपद मिळो असं गाऱ्हाणं घातलं.
महामार्गावरील खड्डे भरण्याच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे. मात्र कामाच्या पद्धतीबाबत आणि नियोजनाबाबत काही प्रश्न उपस्थित होत आहेत. महामार्गावरील खड्ड्यांबाबत कोकण 7 लाईव्हनं वृत्त प्रकाशित केल्यानंतर खड्डे भरण्याचं काम सुरू करण्यात आलं. मात्र यावर कुणाचं नियंत्रण नसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. पावसाळा सुरू झाल्यानंतर खड्डे भरण्याचं काम हाती घेण्यात आल्यानं पूर्वनियोजनाबाबतही प्रश्न उपस्थित होत आहेत. काही ठिकाणी खड्डे भरल्यानंतर अल्पावधीतच पुन्हा खड्डे पडत असल्याच्या तक्रारी वाहन चालकांकडून करण्यात येत आहेत. त्यामुळे कामाच्या गुणवत्तेबाबतही नागरिक आणि वाहन चालकांनी चिंता व्यक्त केली आहे. महामार्गावरील खड्डे भरण्याचं काम दर्जेदार आणि नियमानुसार पूर्ण व्हावं, तसेच संबंधित यंत्रणेनं कामाच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवावं अशी अपेक्षा वाहन चालक आणि नागरिकांकडून व्यक्त होते. समाजसेवा हायस्कूल कोलझरचे निवृत्त शिक्षक आणि समाजसेवेचे जनक म्हणून ओळखले जाणारे पी देसाई यांनी आपला 78वा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. वाढदिवसाचा आनंद विद्यार्थ्यांसोबत वाटत त्यांनी समाजसेवा हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना पेन, वह्या आणि खाऊचं वाटप केलं. पी देसाई यांनी शाळेत वाढदिवसाचा कोणताही उत्सव साजरा न करता शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांनी पी देसाई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांचा सत्कार केला. शिक्षकी पेशात कार्यरत असताना त्यांनी अनेक विद्यार्थ्यांचे जीवन घडवले असून शेतकरी आणि गरजूंसाठीही ते नेहमी आधारवत ठरले. विद्यार्थ्यांना घडवण्यासोबतच त्यांनी समाजसेवा मंडळ कोलझरचे अध्यक्ष म्हणूनही जबाबदारी पार पडली. समाजहिताची भावना जपत त्यांनी वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करून समाजसेवेचा आदर्श पुन्हा समोर ठेवला. कुडाळमध्ये गुरुपौर्णिमा अतिशय उत्साहात आणि भक्तिभावात साजरी करण्यात आली. निमित्त होतं कुडाळच्या ऐतिहासिक कविलकाटे साई मंदिरातील गुरुपौर्णिमा महोत्सवाचं. 100 वर्षांहून अधिक जुन्या या मंदिरात गोव्यापासून ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. गुरुपौर्णिमेच्या या पवित्र प्रसंगी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी ठीक 7 वाजता षोडोपचार, पूजा आणि अभिषेकानं दिवसाची सुरुवात झाली. त्यानंतर दुपारी 12 वाजता मध्यान्ह आरती संपन्न झाली आणि 1 वाजल्यापासून हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. विशेष म्हणजे या मंदिरात एक विशेष ध्यान साधना कक्ष स्थापन करण्यात आलाय. केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे तर शेजारील गोवा राज्यातूनही अनेक साधक इथं मनःशांतीसाठी आणि ध्यान साधनेसाठी येतात. याशिवाय आलेल्या भक्तांच्या आनंदात भर घालण्यासाठी विजयानंद म्युझिक क्लासतर्फे एका विशेष भक्ती संगीताच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याला उपस्थितांचा उत्तम प्रतिसाद मिळाला.
माझं नाव राजन माडी आहे. हे जे साई मंदिर आपण पाहत आहात ते 100 वर्षापूर्वी म्हणजे 1922 साली स्थापना केलेलं आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत या ठिकाणी गुरुपौर्णिमा उत्सव, साईबाबा पुण्यतिथी उत्सव, नंतर ही समोरची मूर्ती आहे त्या मूर्तीचा अक्षय तृतीयेला वर्धापन दिन साजरा केला जातो. असे उत्सव इथे साजरे केले जातात. दर गुरुवारी इथे भंडारा असतो. त्या भंडाऱ्यालाही बहुसंख्येने भक्तगण येत असतात. आज या ठिकाणी गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला जात आहे आणि त्या निमित्ताने पहाटेपासूनच इथे भक्तांची मांदियाळी सुरू झालेली आहे. भक्त दर्शनासाठी, बाबांच्या आशीर्वादासाठी येत आहेत. सकाळी या ठिकाणी 7 वाजता षोडशोपचार पूजा, अभिषेक ह्या विधी पार पडल्या. त्यानंतर 11 वाजता सामूहिक ध्यान साधना सोहळा इथे संपन्न झाला. या मंदिरामध्ये भक्तांसाठी ध्यान साधना केंद्र स्थापन केलेलं आहे आणि त्याचा बरेचसे भक्तगण इथे त्याचा आस्वाद घेत आहेत, ध्यान साधना करत आहेत. थेट गोवापासून सिंधुदुर्गातील भक्तगण येऊन या ठिकाणी ध्यान साधना करतात. आजसुद्धा या ठिकाणी अर्ध्या तासाचा ध्यान साधना सोहळा इथे संपन्न झाला. त्याला बहुसंख्य भक्तांनी इथे येऊन त्या सोहळ्यामध्ये सहभाग घेतला. त्यानंतर दुपारी 12 वाजता माध्यान्ह आरती झाली आणि आत्ता या ठिकाणी महाप्रसाद सुरू आहे. दुपारी 1 वाजल्यापासून महाप्रसाद सुरू झालेला आहे आणि या महाप्रसादासोबतच येणाऱ्या भक्तांचं मनोरंजन व्हावं, बाबांची सेवा व्हावी म्हणून इथे विजयानंद म्युझिक क्लास कुडाळ या आमच्या क्लासतर्फे, म्युझिक क्लासतर्फे सर्व भक्तांच्या मनोरंजनासाठी आणि देवाच्याही मनोरंजनासाठी इथे भक्तिसंगीत, शास्त्रीय संगीत, शास्त्रीय गायन वादन असे कार्यक्रम इथे दिवसभर चालू आहेत आणि त्याची सुरुवात झालेली आहे. हे कार्यक्रम थेट रात्रीपर्यंत चालणार आहेत. थेट 8:15 वाजता रात्र महाआरती होईल आणि त्यानंतर भजन झाल्यानंतर या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. पर्यटन वाढवायचं असेल तर केवळ प्रकल्प उभारून चालत नाही, तर त्याची सातत्यानं देखभालही तितकीच महत्त्वाची असते. तामिळनाडू कुंदूर येथील सिम्स गार्डन हे त्याचंच उत्तम उदाहरण. मालवणच्या रॉक गार्डनला अशाच पद्धतीनं देखभाल आणि आधुनिक सुविधा मिळाल्यास मालवणच्या पर्यटनाला नवी उभारी मिळेल. तामिळनाडू कुन्नूर येथील हे सिम्स गार्डन नैसर्गिक सौंदर्य, आकर्षक फुलबागा, सुबक पायवाटा, लहान मुलांसाठी खेळण्याची व्यवस्था आणि पर्यटकांसाठी बोटिंग सारखे उपक्रम यामुळे हे गार्डन वर्षभर पर्यटकांनी गजबजलेलं असतं. दररोज या गार्डनची स्वच्छता केली जाते. कुठेही उभं राहिलं तरी फोटो काढण्याचा मोह आवरत नाही. मिळालेल्या जागेचा पुरेपूर आणि पर्यटकांना जे हवंय तेच इथं करण्यात आलंय. अनेक कर्मचारी त्या ठिकाणी मेहनत घेत आहेत, नवनवीन संकल्पना राबवत आहेत. एकदा गार्डन मध्ये प्रवेश केल्यावर बाहेर येण्याची इच्छाच होत नाही. दिवस रात्र पर्यटकांची वर्दळ. मालवणमधील रॉक गार्डनची संकल्पनाही याहून अधिक चांगली होती. समुद्र किनाऱ्यालगतचे निसर्गरम्य वातावरण, सूर्यास्ताचं विहंगम दृश्य आणि पर्यटकांना आकर्षित करणारं ठिकाण म्हणून मालवणच्या रॉक गार्डनची ओळख. टॉय ट्रेन, बोटिंग प्रकल्प, रंगीत संगीत कारंजे आणि गार्डन फिरण्यासाठी मध्ये असणाऱ्या पायवाटांना रंगीत लाईट लावल्यानं सर्वांना आकर्षित होत्या. मात्र आता हे सर्व बंद झालंय. देखभाल, दुरुस्ती आणि नव्या आकर्षणांचा अभाव स्पष्टपणे दिसतोय. रॉक गार्डन मध्ये अनेक ठिकाणी दुरुस्तीची गरज आहे. काही सुविधा जीर्ण झाल्यात. परिसर अधिक आकर्षक करण्यासाठी नवीन उपक्रमांची आवश्यकता आहे. पर्यटकांना जास्त वेळ थांबवणारी कोणतीही विशेष सुविधा नाही. रॉक गार्डन मध्ये मुलांसाठी आधुनिक खेळाचं साहित्य, सुरक्षित बोटिंग प्रकल्प, रॉक गार्डनचं सुशोभीकरण केल्यास पर्यटकांचा मुक्काम वाढेल, स्थानिक रोजगाराला चालना मिळेल आणि शहराच्या अर्थव्यवस्थेलाही मोठा फायदा होईल. प्रकल्प उभारणं ही केवळ सुरुवात असते. त्याची सातत्यपूर्ण देखभाल, आधुनिकीकरण आणि पर्यटकांच्या अपेक्षांनुसार सुविधा वाढवत राहणं आवश्यक आहे.
कुन्नूरच्या सिम्स गार्डननं हे सिद्ध केलंय। आता मालवणच्या रॉक गार्डनलाही नवसंजीवनी देण्याची वेळ आली आहे। कृष्णा ढोलम, कोकण साद लाईव्ह, मालवण। सावंतवाडी रेल्वे स्थानकास राजधानी एक्सप्रेसचा थांबा मिळाल्यानंतर प्रथमच ही रेल्वे स्थानकात आली। यावेळी कोकण रेल्वे प्रवासी संघटनेच्या माध्यमातून राजधानी एक्सप्रेसचं जल्लोषी स्वागत करण्यात आलं। 6 वर्षांनी काढून घेतलेला थांबा पुन्हा मिळाल्यानं संघटनेनं आनंदोत्सव साजरा केला। कोरोना काळात गरीब रथ आणि राजधानीसारख्या महत्त्वाच्या गाड्या बंद झालेल्या आणि आज राजधानी आणि गरीब रथ आणि मँगलोर एक्सप्रेस या प्रवासी संघटनेच्या पाठपुराव्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या सुलभाताईंच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या पाठपुराव्यामुळे आपल्या आमदार खासदार आणि पालकमंत्र्यांच्या पाठपुराव्यामुळे आपल्याला परत मिळाले। त्यामुळे आज राजधानी सावंतवाडीत पहिल्यांदाच दाखल झाली आणि त्याचं स्वागत आज सावंतवाडीकरांनी आणि या तालुक्यातल्या तालुकावासियांनी केलं। ही राजधानी गाडी दिल्लीला डायरेक्ट कनेक्ट होते, त्यामुळे आता सावंतवाडी टर्मिनसच्या इतिहासातला हा सुवर्ण क्षण ह्या 2 दिवसात सावंतवाडीकरांनी अनुभवला। तसंच आता ह्या सावंतवाडी टर्मिनसला सुविधा आपल्याला वंचित आहेत, आपण त्यापासून वंचित आहोत। त्या सुविधासुद्धा जसं की प्लॅटफॉर्म 4 आणि पाण्याची सुविधा ही जर आपल्याला लवकरात लवकर मिळाली तर कोकणवासियांच्या सेवेत खऱ्या अर्थाने हक्काचं टर्मिनस रुजू होईल अशी मी आज या सरकारकडे मागणी करतो। लवकरात लवकर या सरकारने या मागणीची दखल घेत कोकणवासियांना न्याय द्यावा याची मी विनंती करतो। त्यातच ह्या 3 गाड्यांसाठी अजून प्रयत्नशील असलेले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि खासदार श्री नरेशजी मस्के यांचेही आम्ही संघटनेमार्फत आभार मानतो। साईबाबांनी न मागता सर्व काही दिलंय। 4 वेळा आमदार झालो, मंत्री झालो, लोकांचं प्रेम कमावलं। आज त्या लोकांसाठीचे प्रलंबित प्रकल्प पूर्ण करण्यावर माझा भर आहे। मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं शपथपत्र गुरुवारी सादर होणार असून तो प्रश्न लवकरच मार्गी लागणार असा विश्वास आमदार दीपक केसरकरांनी व्यक्त केला। साईंच्या चरणी काही मागायला लागत नाही, आपोआप साईबाबा सगळं काही देत असतात। आयुष्यात सगळं काही मला मिळालेलं आहे। 4 वेळा आमदार झालो, एका संपन्न कुटुंबामध्ये जन्म झाला, त्यांचं प्रेम कुटुंबियांचं नेहमी मिळत राहिलं। लोकांचं अगदी एवढं प्रेम की सांगताना सुद्धा मला अतिशय अभिमान वाटतो की अशी प्रेमळ लोक तुम्हाला क्वचितच महाराष्ट्रामध्ये कुठेतरी भेटतील आणि त्याच्यामुळेच ह्या लोकांसाठी अधिकचं काहीतरी केलं पाहिजे। म्हणून जे आता उरलेले प्रकल्प आहेत ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आणि योगायोग असा आहे बघा, आता मी साईबाबांची पूजा केली, एवढ्यात मी कुमार भोगले साहेबांशी बोललो। ते गुरुवारी येऊन ते आपलं ॲफिडेविट देत आहेत आणि ह्याच्यापूर्वीचं जे राजघराण्याचं ॲफिडेविट होतं ते ह्यापूर्वीच झालेलं आहे। त्याच्यामुळे राजघराण्यातल्या दोन्ही जे भाग आहेत दोघांचं ॲफिडेविट झालं म्हणजे आपल्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा एकंदर मार्ग आहे तो खुला होईल। अजूनसुद्धा खूप मार्गक्रमण करायचं आहे, त्याच्यामध्ये अधिकचा खर्च होणार आहे, त्याला रिवाइज्ड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल घ्यायला लागेल। ती एक मोठी मागणी आहे। एस टी स्टँडच्या संदर्भात स्वतः या ठिकाणी ट्रान्सपोर्ट मिनिस्टर येऊन गेलेले आहेत, त्यांनी जरी अनाऊन्स केलेलं असलं तरी त्याचासुद्धा पाठपुरावा करायला लागेल। रेल्वेच्या संदर्भात रेल्वेच्या पाणी आणायचं आहे आणि पाणी आणल्यानंतर आणि काही गाड्यासुद्धा इथं थांबू शकतील। पाण्याची सेवा महत्त्वाची आहे, त्या संदर्भात सुद्धा मला जास्तीत जास्त प्रयत्न राहील। खरं तर उद्या मला राजधानी एक्सप्रेसचं स्वागत करायला बोलवलेलं होतं, परंतु मी दरवर्षी इथं सकाळी आमच्याकडे आलेली पालखी निघाली की मी शिर्डीला जात असतो आणि त्याच्यामुळे ते फ्लाईट लवकर असल्यामुळे मला त्या कार्यक्रमाला उपस्थित राहता येणार नाही, याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो। आणि ज्या ट्रेन्स आता थांबत आहेत अधिकच्या ट्रेन्स सावंतवाडीमध्ये थांबाव्या। सावंतवाडीचं जे स्टेशन आहे त्याच्यामध्ये अधिकच्या सुविधा लवकरच आम्ही निर्माण करणार आहोत। खरं तर मी ज्या वेळेला रत्नसिंधूचा अध्यक्ष होतो त्यावेळेला पैसे मंजूर केलेले होते, परंतु कोकण रेल्वेकडून ते खर्च होऊ शकले नाही। आता पुन्हा एकदा मी निश्चितपणे आता अध्यक्ष पालकमंत्री आहेत त्यांच्याशी बोलेन आणि हे आपलं मुख्य रेल्वे स्टेशन एवढ्यासाठी आहे की ते टर्मिनस आहे, शेवटचं स्टेशन आहे आणि त्याच्यामुळे तिथून गाड्या सुटतात, त्याच्यामुळे आवश्यक त्या सुविधा तिथं होण्याच्या दृष्टीने आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू। शेवटी मंत्रिपद हे जनतेसाठी असतं
कार्यकर्त्यांची निश्चितपणे इच्छा असली तरी पण हे शेवटी एकनाथ शिंदे साहेबांच्या मनावर आहे. त्यांनी जर मनात घेतलं तर निश्चितपणे कोकणाला आणि विशेषतः या मतदारसंघाला न्याय मिळू शकेल. आणि या मतदारसंघाला जे पोटेन्शियल आहे महाराष्ट्रातल्या कुठल्याही मतदारसंघाला नाही. कारण गोव्याचा एअरपोर्ट जवळ आहे, गोवा जवळ आहे, फलोद्यानाचा जिल्हा आहे, मच्छीमारीचा जिल्हा आहे आणि त्याच्यामुळे खूप इथं विकास होऊ शकतो. आणि या दृष्टीने मला वाटतं की ह्या सगळ्या जे शासनाच्या योजना आहेत त्याची जर अंमलबजावणी करायची असेल तर निश्चितपणे उत्तम हे या मतदारसंघाला द्यावं लागेल. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला देखील विभागात दुसरा क्रमांक मिळालाय. 200 बेडचं सर्वोत्कृष्ट रुग्णालय भविष्यात ठरेल असा विश्वास आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. सर्व डॉक्टर्सचं या निमित्ताने अभिनंदन करतो. सर्वात सुविधा या सावंतवाडी हॉस्पिटलला दिलेल्या आहेत. तरी पण लोक टीका करणारच, त्याला काही इलाज नसतो. परंतु एका अर्थाने आमच्या स्टाफने आणि तिथल्या एकंदर जे आमचे इतर सामाजिक कार्यकर्ते आहेत जे वेळोवेळी हॉस्पिटलला मदत करत असतात, सगळ्यांच्या प्रयत्नातून हे चांगलं यश या हॉस्पिटलला मिळालेलं आहे. आणि हॉस्पिटलचं काम, तिथं असलेल्या सुविधा सर्वोत्कृष्ट आहे. आणि सगळ्यात चांगली OPD ही सावंतवाडीच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये असते. लवकरच मल्टीस्पेशालिटी झाल्यानंतर हे 200 रूमचं रुग्णालय बनेल आणि महाराष्ट्रातलं एक सर्वोत्कृष्ट रुग्णालय ते बनू शकेल याची मला खात्री आहे. स्टाफ हा सुद्धा मला अधिकचे डॉक्टर्स देण्याचं कालच मी आरोग्यमंत्र्यांशी बोललेलो आहे आणि त्यांनी मला येत्या 8-15 दिवसामध्ये जो आवश्यक तो स्पेशालिस्ट स्टाफ आहे तो देण्याची व्यवस्था करायला सांगितलेली आहे. परंतु आजच मी जिल्हाधिकारी मॅडमशी चर्चा केलेली आहे आणि मायनिंग फंडचा मोठा हिस्सा हा माझ्या मतदारसंघातून जातो. त्याच्यामुळे तिथं स्पेशालिस्ट डॉक्टरची सॅलरी ही मायनिंग फंडमधून देण्याची व्यवस्था ही मायनिंग फंडमध्ये असते. त्याच्यातून काही स्पेशालिस्ट डॉक्टर देता येतील का ते सुद्धा आम्ही निश्चितपणे बघू. मंत्रिपद मिळावं अशी इच्छा कार्यकर्त्यांची असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याबाबत निर्णय घेऊ शकतात अशी प्रतिक्रिया माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. शेवटी असं असतं की मी ज्यावेळेला शिर्डीला गेल्यानंतर मी बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे दोघांच्याही समाधीला भेट देत असतो. त्याच्यामुळे उद्या मी शिर्डीला जातो. शिर्डीला गेल्यानंतर त्या ठिकाणी ठाण्याला जाऊन आनंद दिघे साहेबांच्या समाधीला तिथं वंदन करेन. त्याचप्रमाणे बाळासाहेबांची स्मृतीस्थळ हे शिवाजी पार्क आहे, तिथं सुद्धा जाऊन खऱ्या अर्थाने दोन्हीही गुरु असले तरी आज आमच्या पक्षाचं नेतृत्व हे एकनाथ शिंदे साहेब करत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्यापासून सुद्धा प्रेरणा घेणं आवश्यक आहे. इतर आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यांचं सगळं सहकार्य असतं. परंतु आपण सुद्धा या गुरुपौर्णिमेला आपले जे खऱ्या अर्थाने वैचारिक गुरु, जे हिंदुत्वाचे गुरु आहेत त्यांना नमन करणं हे खऱ्या अर्थाने गुरुला नमन करण्यासारखं आहे. कारण राजकारणामध्ये विचारधारेला महत्त्व असतं आणि ही विचारधारा बाळासाहेबांनी कित्येक वर्षापूर्वी भारताला दिली आणि आज भारत त्या दिशेने मार्गक्रमण करत राहिल्यानंतर एक बलाढ्य राष्ट्र म्हणून भारताचा उदय झालेला आहे. सर्वांना बरोबर घेऊन गेलंच पाहिजे. परंतु त्याच्याचबरोबर एकमेव हिंदू राज्य हे भारत आहे, त्याचं नावच भारत आहे, हिंदुस्थान आहे, हे सुरुवातीपासून आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही धर्माचा भेदभाव असा बिलकुल नाही आहे. ती परंपरा आहे, ती विचारधारा आहे आणि त्याचं पालन झालं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यह पॉसिबल है. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.